नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या आजचं टिक्कर मराठी एसएससी अँड रेल्वे एक्झाम या युट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यांनी प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे आणि सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचं आहे. आपण सामान्य विज्ञानाची सिरीज चालू केलेली आहे. आजचं आपलं लेक्चर कितवं आहे तर कमेंट करून सगळ्यांनी सांगायचंय मला आजचं आपलं कितवं लेक्चर आहे, तुम्ही किती लेक्चर आजपर्यंत केलेले आहेत आणि किती नोट्स काढले. ठीक आहे, हे जे सगळे प्रश्न आहे हे PYQ आहे, अतिसंभाव्य पण यामध्ये ऍड केलेले आहे. तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये म्हणजेच तुमची जी रेल्वेची एक्झाम होणार आहे आणि जी SSC ची होणार आहे त्या सगळ्यांमध्ये कामात येतील अशी आपण लाईनर आपण घेऊन आलेलो आहोत. बघा सायन्सची भरपूर डिमांड आहे तुमच्या सेंट्रलच्या एक्झाम मध्ये. सो हे तुम्ही PYQ केले तर तुम्हाला भरपूर मदत होणार आहे, भरपूर तुमची हेल्प होणार आहे. सो व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सामान्य विज्ञान वन लाइनरचे क्वेश्चन आपण घेऊन येत आहोत. तर पहिला बघा प्रश्न काय आहे. पहिलाच प्रश्न दिलेला आहे. आता तुम्ही जेव्हा डीप मध्ये अभ्यास कराल तेव्हाच तुम्हाला या गोष्टी समजणार आहे. तुम्ही जर फक्त पोलीस भरतीचा अभ्यास करणारे स्टुडंट असाल तर तुम्हाला ह्याच्यातलं काहीही समजणार नाही. पण जर तुम्ही सेंट्रल लेवलला अभ्यास करत असाल तर तुमचं सायन्स बदलतं, त्याची लेवल चेंज होते आणि खूप चेंज होते. असं नाहीये की थोड्याफार प्रमाणात चेंज होणार आहे. ऍक्च्युअली खूप लेवल जास्त आहे कशामध्ये, तुमची सेंट्रल मध्ये. ठीक आहे, लक्षात येत आहे. तर बहुतेक मासे पाण्यात बुडत नाही याचा अर्थ काय की मासे पाण्यात बुडत नाही. मासे पाण्यात का बुडत नाही, काय असतं त्यांच्यामध्ये, तर त्यांच्यामध्ये स्विम ब्लॅडर प्रेझेंट असतं. मग स्विम ब्लॅडर काय असतं तर प्रत्येक माश्यामध्ये त्याच्या पोटामध्ये काय असतं, स्विम ब्लॅडर असतं. ज्या ब्लॅडर मध्ये हवा भरली जाते. काय काय होते, हवा त्या ब्लॅडर मध्ये भरली जाते. तो जो श्वास घेत असतो तो श्वास जो आहे तो जो वायू आहे त्याच्या स्विम ब्लॅडर मध्ये भरल्यामुळे तो काय होतो, बायंट फोर्स असतो पाण्यामध्ये. बरोबर, पाण्यामध्ये काय असतो, बायंट फोर्स. आर्किमिडीजचं तत्व माहिती सर्वांना. आर्किमिडीजचं तत्व माहिती आहे ना की जहाजीवर किंवा पाणबुडीवरती पाण्यातून जो फोर्स अप्लाय होतो तो बायंट फोर्स असतो. बरोबर, सो मग त्याच्यासारखंच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर स्विम ब्लॅडर पण काय आहे, एक प्रकारचं तुम्ही फुगा म्हणू शकता ज्याच्यामध्ये हवा भरलेली असते. जो काय होतो तरंगतो आणि त्याच्यामुळे मासे काय होत नाही, पाण्यामध्ये डुबत नाही, ते तरंगत असतात कारण त्यांच्यामध्ये स्विम ब्लॅडर प्रेझेंट असतं. तर स्विम ब्लॅडर बद्दल अधिक माहिती घेऊन घ्यायची आहे. तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं की स्विम ब्लॅडर काय आहे तर तुम्हाला लगेच दिसेल. तर ते बघून घ्यायचं आहे एकदा. ठीक आहे, हे प्रश्न तुमचे PYQ आहे, याच्यात मी काही ऍड केलेलं नाहीये, PYQच आहे हे प्रश्न. ठीक आहे, नंतर बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला. कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम शुद्ध स्फटिकासारखे विषाणू वेगळे केले होते. म्हणजे विषाणूंना काय केलं त्यांनी, वेगळं केलं. म्हणजे विषाणू काय असतात, ठीक आहे, विषाणू काय आहे तर विषाणू असतात नॉन लिव्हिंग. काय आहेत, नॉन लिव्हिंग. जसं तुम्ही म्हणाल मॅडम विषाणू जर नॉन लिव्हिंग आहे तर आपल्याला त्याचं इन्फेक्शन कसं होतं. ठीक आहे, तर विषाणू जे नॉन लिव्हिंग जरी असले तरी ते आपल्या शरीरात जेव्हा प्रवेश करतात तर आपली जी इम्युनिटी आहे, इम्युन सिस्टीम आहे, त्यामध्ये बीटा सेल असतात. त्या बीटा सेल त्या विषाणूला बघतात पण तो इनऍक्टिव्ह फॉर्म मध्ये आहे. म्हणजे आपल्या बॉडीला कुठलाही हार्म तो देत नाहीये. ठीक आहे, काहीही तो बॉडीचं काय करत नाहीये, काहीच करत नाही, कुठल्याही हार्मफुल गोष्टी त्या करत नाहीये. मग आपली बीटा सेल जी आहे, ठीक आहे, इम्युन सिस्टीम आहे त्याला इग्नोर करते. ठीक आहे, की हा काय आहे फक्त घाण कचरा काहीतरी असेल, बट हा विषाणू किंवा जीवाणू किंवा आपल्या बॉडीला हार्म करणारा नाही. मग त्याला इग्नोर करून काय होऊन जाते, ती तिकडनं निघून जाते. पण त्याच्यानंतर काही दिवसांनी, काही वर्षांनी, काही महिन्यांनी किंवा खूप वर्षांनी तो जो विषाणू आहे तो त्याचे क्लोन तयार करतो. काय करतो, त्याचे क्लोन, त्याच्यासारखे भरपूर विषाणू तयार करत असतो आणि ते पूर्ण एकत्रच आपल्या बॉडीच्या इम्युन सिस्टीम वरती काय करतात, ते आघात करतात. ठीक आहे, आणि तेव्हा पूर्ण इम्युन सिस्टीमला डॅमेज करतात आणि अशा पद्धतीने विषाणू आपल्याला इन्फेक्शन पोहोचवतात. तोपर्यंत विषाणू नॉन लिव्हिंग फॉर्म मध्येच असतात. मग आता यांना वेगळं करणारे सायंटिस्ट होते WM स्टॅनले. सो हे पण परीक्षेला आलेला प्रश्न आहे, PYQ आहे, 2-3 वेळेस विचारलेला आहे. स्टार मार्क करून ठेवा. ठीक आहे, जसं हा प्रश्न पोलीस भरतीला आणि SSC ला, रेल्वेला कॉमन आहे. ग्रेगर मेंडल यांनी कोणत्या वनस्पतींवर संशोधन केले. ग्रेगर मेंडल यांना आपण अनुवांशिक अनुवांशिक काय म्हणतो, अनुवांशिकीचा अभ्यास करणारे सायंटिस्ट म्हणतो. काय म्हणतो, अनुवांशिकीचा शोध लावणारे, जेनेटिक्सचा शोध लावणारे सायंटिस्ट आपण म्हणतो. ठीक आहे, मग यांनी काय केलं, यांनी गार्डन वटाण्यावर पहिल्यांदा संशोधन केलं. कशावर केलेलं आहे, गार्डन वटाण्यावर संशोधन केलंय. फक्त सेशनला बघायचं नाहीये तर तेवढे लाईकही करायचे आहे आणि प्रत्येकाने सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर पण करायचंय. तुम्ही ज्या विद्यार्थी मित्रांनी पेपर
साठी काय केलेलं आहे, अप्लाय केले, फॉर्म भरले. रेल्वेसाठी असू दे, SSC साठी असू दे, प्रत्येकाने काय करायचं, जास्तीत जास्त सेशनला शेअर करायचे आणि लाईकही करायचे आणि याचा अभ्यास करायचा आहे. हा अभ्यास तुमचा कोणीही इतर घेणार नाही. जे सामान्य विज्ञान आपण SSC साठी आणि रेल्वेसाठी घेतो आहोत ते पोलीस भरतीपेक्षा टफ लेवलला आहे, हार्ड लेवलला आहे. याची लेवल मॉडरेट लेवलला आहे ही, ठीक आहे. सो काय करायचंय, मॉडरेट आणि हायर लेवलचा हा सायन्स मध्ये अभ्यास आहे, फक्त पोलीस भरतीसारखा नाहीये. सो काय करायचंय, याचे व्यवस्थित लेक्चर करायचे. तुम्हाला आपली जागा बनवायची सेंट्रल मध्ये, तर तुम्ही नक्की बनवू शकतात. मराठी मीडियम मधून पेपर होणार आहे, तुमच्यासाठी काहीही अवघड नाहीये, तुम्ही नक्की करू शकतात. सो करायचा आहे अभ्यास, ठीक आहे. नंतर बघा, लिटमस कशापासून मिळतो. लिटमस कागद जो आहे, ठीक आहे, कशापासून तयार होतो. लिटमस जो आहे तो नैसर्गिक दर्शक आहे. लिटमस काय आहे, नैसर्गिक दर्शक आहे. मग लिटमस कशापासून तयार होतो, काय सांगता येईल, तर तो बनतो लायकेन पासून, ठीक आहे. कशापासून बनतो, लायकेन नावाच्या वनस्पतीपासून. मग लायकेन काय आहे, ड्युअल प्लांट आहे. काय आहे लायकेन, ड्युअल प्लांट आहे. ड्युअल प्लांट पासून काय तयार होतो आपला, ड्युअल प्लांट पासून काय तयार होतो, लिटमस कागद तयार होतो. मग लायकेन मध्ये काय असतं, शेवाळ, काय असतं, शेवाळ प्लस बुरशी. शेवाळही असतं आणि बुरशीही असते. लक्षात आलेलं आहे. ते नाही. पुढचा प्रश्न, मेंदू आणि पाठीचा कणा झाकणाऱ्या ग्रंथींमध्ये सूज आल्याने कोणता आजार होतो. मेंदू आणि पाठीचा कणा म्हणजे पूर्ण काय आपली, बघा इथे स्पायनल कॉर्ड, पूर्ण काय आपली स्पायनल कॉर्डला झाकणाऱ्या ज्या काय असतात, ग्रंथी असतात, ठीक आहे. इथे काय आहे, वेगवेगळ्या ग्रंथी आहे. त्या ग्रंथींना जर सूज आली तर आपल्याला कोणता आजार होतो, आपल्याला मेंदूज्वरासारखा आजार होतो. हा सुद्धा PYQ ला आलेला प्रश्न आहे. आता काय सांगितलंय, वस्तुमानाचे SI एकक कोणते. वस्तुमानाचे SI एकक काय, वस्तुमान म्हणजे काय, वजन. वस्तुमानाचा अर्थ होतो, काय होतो, वस्तुमानाचा अर्थ होतो वजन. दिसतंय व्यवस्थित. तर वजनाचे SI एकक काय आहे, एककाच्या पद्धती मी तुम्हाला पहिलेच सांगितले आहे. आपण भौतिक शास्त्रामध्ये हे बघतो. कशात बघतो, भौतिक शास्त्रामध्ये आपण बघतो एककांच्या पद्धती. त्याच्यामध्ये आपण काय बघतो, SI एकक, MKS एकक आणि CGS एकक, FPS एकक. हे काय आहे, ह्या आहे 4 SI एकक, ह्या आहे एककाच्या पद्धती. त्याच्यामध्ये SI चा अर्थ काय होतो, इंटरनॅशनल सिस्टीम और इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ युनिट. CGS चा अर्थ होतो सेंटीमीटर ग्राम सेकंद. MKS चा अर्थ होतो मीटर केल्विन सेकंद. FPS चा अर्थ होतो फूट पाऊंड सेकंद. तर ह्याच्यापैकी आता आपल्याला काय विचारलं की वस्तुमानाचं एकक तुम्ही सांगायचं आहे, पण तुम्ही SI पद्धतीमध्ये सांगायचं. SI पद्धत जी आहे ती सर्वात्रिक मान्य झालेली पद्धत आहे. तर त्याच्यामध्ये वस्तुमानाचं एकक काय येतं, किलोग्रॅम. तुमचं सुद्धा आपण जर वजन, आता आपलं वजन आपण वेट करत असू, ठीक आहे. वस्तुमान विचारलेले, आपलं जर वस्तुमान काढलं, आपलं जर वेट काढलं, आपण वजन काढलं, तर किती येणार, किलोग्राम मध्येच येतात ना. जसं की बघा, जसं 50 किलो, 40 किलो, आपण काय म्हणतो, माझं वजन किती आहे, केजी मध्येच मोजतो, बरोबर. नंतर बघा, वनस्पती आणि प्राण्यांच्या अवकाशीय वितरणाच्या अभ्यासाचे नाव काय आहे, कोणाकोणाचं म्हटलं त्यांनी, वनस्पती आणि कोण, प्राणी. वनस्पती पण आहे, प्राणी पण आहे, यांच्या अवकाशीय वितरणाच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं, जैवभूगोल म्हटलं जातं. जैव का बरं म्हटलं आहे, कारण वनस्पती आणि प्राणी काय आहेत, लाईव्ह आहेत ना, त्यांच्यामध्ये जीव आहे, म्हणून जैव भूगोल म्हटलं जातं. सो याला ही स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तुम्ही यामध्ये कन्फ्युज होतात, मागच्या वर्षाचे बरेचसे पेपर बघितले, त्यामध्ये मुलं कन्फ्युज झालेले होते, ठीक आहे. देन पुढचा प्रश्न बघा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता. सूर्यमालेमध्ये असलेला सर्वात मोठा ग्रह कोणता येणार आहे, पटकन सांगायचंय. सूर्यमाला आपण शिकलेलो आहोत भौतिक शास्त्रामध्ये, तारे व आपली सूर्यमाला चॅप्टर आहे, ज्यामध्ये आपण बेसिक कन्सेप्ट पासून पूर्ण शिकतो. पोलीस भरतीला सुद्धा हे चॅप्टर येतं आणि सेंट्रलला तर त्याचं डीप मध्ये विचारलं जातं. तर काय आन्सर येतं, बृहस्पती. बृहस्पती म्हणजे कोण, गुरु. गुरु या ग्रहालाच बृहस्पती म्हटलं जातं. गुरुला 64 कोण आहे, उपग्रह आहेत. काय आहे, 64 उपग्रह कोणाला आहे, गुरुला आहे. पृथ्वीला एकच उपग्रह आहे, लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. नंतर आहे, हाडांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं, ऑस्टिओलॉजी म्हटलं जातं. आपण जर मराठीतून अभ्यास केला तर अस्थिविज्ञान आपण म्हणणार आहोत. हाडांचे विविध प्रकार असतात, जसं की सांध्यांचे प्रकार आहे, जसं चल सांधे, अचल सांधे. चल सांधे म्हणजे मुव्हेबल आणि अचल म्हणजे नॉन मुव्हेबल, ठीक आहे. ज्यांची मुवमेंट होते ते चल सांध्यामध्ये येतात, ज्यांची मुवमेंट होत नाही ते अचल सांध्यामध्ये येतात. तर अचल
चल सांध्यामध्ये बघा बिजागरीचा सांधा, उखळीचा सांधा, सरकता सांधा हे कोणाचे उदाहरण आहे, तर हे सर्व चल सांध्याचे उदाहरण आहे. बिजागिरी म्हणजे दरवाजाची बिजागिरी असते, एकाच साईडला दरवाजा उघडतो, तर हा कोपऱ्याचा जो सांधा आहे तो बिजागरीचा सांधा येतो. जसं की बघा हा हात आहे माझा, ठीक आहे, तो एकाच साईडनी काय होणार आहे, ओपन होणार आहे, एका साईडनी क्लोज होणार आहे, ठीक आहे. पूर्ण आपण राऊंड करू शकतो का नाही, तो बिजागिरीप्रमाणे काय होणार आहे, सरकणार आहे किंवा एकाच साईडने ओपन होणार आहे, तो बिजागिरीचा सांधा म्हणजे काय, कोपऱ्याचा सांधा येतो, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दुसरा दिला आहे सरकता सांधा. सरकता सांधा म्हणजे काय, जसं आपला काय आहे, हात आहे, हाताचा पंजा आहे, मनगट आहे, ठीक आहे. जिथे माझं वॉच आहे तिथे काय आहे, सरकता सांधा आहे. जेव्हा पण म्हणजे इथे बघा, इथे काय असतो, सरकता सांधा. जेव्हा पण मी राईट करते आहे, लिहिते आहे, तेव्हा याची काय होते, हालचाल होते आणि हे दोन सांधे एकमेकांवर सरकताय म्हणजे मनगटीच्या सांध्याला काय म्हटलं जातं, जेव्हाही कुठली मुवमेंट केली जाते तेव्हा ते सांधे एकमेकांवर सरकतात, त्याला बोललं जातं सरकता सांधा. आणि उखळीचा सांधा, उखळ मुसळ माहिती तुम्हाला प्रत्येकाच्या घरात असते. तुम्ही शेंगदाणे कुटण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीला बारीक करण्यासाठी त्याचा वापर करतात. आता मिक्सर आले प्रत्येकाच्या घरी, पण तरी सुद्धा त्याचा वापर केला जातो काही प्रमाणामध्ये ना. तर तो असतो आपल्या खांद्याचा सांधा. खांद्याच्या सांध्याला आपण काय म्हणतो, उखळीचा सांधा म्हणतो, जो पूर्ण पूर्ण गोल फिरतो. उखळ-मुसळ कशी पूर्ण गोल फिरते ना, तसा आपला हा जो खांद्याचा सांधा आहे, पूर्ण गोल फिरतो. हे सर्व कशामध्ये येतं, सांध्यांच्या प्रकारामध्ये, अस्थिसंस्थेमध्ये आपण हे शिकतो, अडांच्या अभ्यासामध्ये शिकतो, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रथिनांचा सर्वात श्रीमंत म्हणजे सगळ्यात जास्त स्रोत कोणता आहे, सोयाबीन. आणि इथे काय येणार आहे, एक मिनिट. ओके, सोयाबीन नंतर काय येणार आहे इथे पुढे, सोयाबीन नंतर इथे येणार आहे भुईमुगाच्या शेंगा. भुईमुगाच्या शेंगदाण्याचा अर्थ काय होतो, शेंगदाणे, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, की हा लास्ट प्रश्न होता वाटतं तुमचा, हो हा लास्ट प्रश्न होता, शेवटचा प्रश्न होता. सो हे होते आजचे आपले प्रश्न. या प्रश्नांचा तुम्हाला भरपूर फायदा होत असणार आहे. जे विद्यार्थी मित्र रोज लेक्चर करतायत ना, त्यांना याचा खूप फायदा होणार आहे. ज्यांनी सेंट्रलचे पेपरसाठी अप्लाय केलेला आहे, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी टीसी साठी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी टेक्निशियन साठी भरले, टेक्निशियनच्या पण जागा वाढल्या होत्या, मी तसा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आणि तुम्हाला जॉब अपडेट बघायचे असतील अजून काही, तर आपलं अजून एक चॅनल आहे टिक्कर मराठी सरळ सेवा भरती, त्यावरती पण तुम्ही जाऊन बघू शकता. त्यावरही मी तुम्हाला जॉब अपडेट देत असते. तर तिथे सांगितलं होतं मी तुम्हाला, की टेक्निशियनच्या जागा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहे, सो तुम्ही चेक करू शकतात. पण आता त्याची वॅकन्सी संपली असणार आहे. पण काही मुलांनी मला कमेंटद्वारे विचारलं होतं, बट त्याची वॅकन्सी होती, जागा वाढल्याही होत्या, बट आता त्याची मुदत संपलेली आहे. मग तुम्ही टेक्निशियनसाठी फॉर्म भरलेले असू दे, लोको पायलटसाठी असू दे किंवा टीसी साठीच्या किंवा कुठल्याही पोस्टसाठीचं, तरी तुम्ही रेल्वेमध्ये किंवा एसएससी साठी कुठल्याही पोस्टसाठी इथे अभ्यास करू शकतात. हे सामान्य विज्ञान तुम्हाला प्रत्येक ठिकाणी चालणार आणि प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडणार असं असणार आहे, ठीक आहे. जे पहिल्यांदा लेक्चर बघत आहे त्यांनी लाईक करून घ्यायचंय सेशनला, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी टिक्कर मराठी एसएससी आणि रेल्वे एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन क्वेश्चन सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, विश यू ऑल द बेस्ट. जय हिंद, थँक्यू.